अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आमच्यामध्ये धुसफूस होण्याचं कारणच काय आहे? आमचा हाती फेविकॉलचा मजबूत जोड आहे. आम्ही सगळेजण एकत्र म्हणून व्यवस्थित पद्धतीने काम करतोय. म्हणून आमदार वैभव नाईकांनी दुसऱ्यांच्या वारशावर जाऊन नाचण्यापेक्षा कधीतरी स्वतःच्या घरामध्ये काय होतं ह्याबद्दल विचार करावा. तुमच्या जे काही महाविकास आघाडी नावाचा जो काही तुमचा विषय आहे त्याची तुम्ही चिंता करा ना. आमची चिंता सोडून द्या. आम्ही सगळेजण एकत्र आहोत. आमची तुम्ही किती खोटी भाषणाची व्हिडिओ फिरवा, त्याच्यामध्ये खोटी माहिती पसरवा, आम्हा लोकांना महायुती म्हणून काही फरक पडत नाही. आम्ही त्याचा दखल पण घेत नाही. आमच्यामुळे अगर तुम्हाला 4 बातम्या मिळत असतील, 4 तुमचे इंटरव्ह्यू घेतले जात असतील ना, तर आमच्यासाठी ते बरं आहे ना. पण आम्हाला त्याच्यात काही फरक पडत नाही. आम्ही महायुती म्हणून अतिशय भक्कम आहोत. येणारी प्रत्येक निवडणूक, विधानसभा असेल, लोकसभा असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या सगळ्या महायुती म्हणून आम्ही एकत्र पद्धतीने लढणार आहोत. एवढं आम्ही ठाम आहोत सगळे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.